नमस्कार मित्र मैत्रिणींनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे। आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पनीरची भाजी कशी करायची हे शिकणार आहोत। सर्वात पहिल्यांदा मी पनीर नॉर्मलला करून घेण्यासाठी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तो क्यूब ठेवलेला आहे। यामुळे काय होईल तर आपल्याला ज्यावेळेस पनीरची काप करायची आहे त्यावेळेस ते व्यवस्थित होतील। त्यानंतर 200 ग्रॅम पनीरसाठी मी 2 कांदे आणि 2 टोमॅटो तसेच छोटा आल्याचा तुकडा आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत। नंतर 10-12 काजू घेतलेले आहेत आणि तेही गरम पाण्यामध्ये सोक करण्यासाठी ठेवलेले आहेत। यामुळे ज्यावेळेस आपण काजूची पेस्ट करू त्यावेळेस ती पटकन होईल। जर तुमच्याकडे काजू नसेल तर तुम्ही बेसन भाजून घेऊ शकता किंवा बाजरीचे पीठही भाजून घेऊ शकता, यामुळे भाजी मिळून येण्यास मदत होईल। त्यानंतर मी कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेणार आहे। आता आपल्याला कांदा बारीक गॅसवर भाजून घ्यायचा आहे। जर तो फास्ट गॅसवर भाजला तर तो करपू शकतो, यामुळे गॅस हा लहानच ठेवायचा आहे। याच्यामध्ये एक नॉर्मल थोडंसं तेल टाकणार आहे। जोपर्यंत कांदा भाजत आहे तोपर्यंत आपण बाकीची कामं करून घेऊयात। यामध्ये आपल्याला पनीर क्यूब पाण्यातून काढायचा आहे आणि त्याचे काप करून घ्यायचे आहेत। तुम्हाला जसा हवा असेल तसे तुम्ही काप करू शकता, छोटे मोठे मला जसे आवडतात तसे मी इथे करून घेतलेले आहेत। या पनीरच्या कापांमध्ये आपल्याला चिमूटभर हळद, 1 चमचा धने पावडर, 1 मसाला थोडासा टाकायचा आहे तुमच्या चवीपुरता, तसेच चवीपुरतं मीठ, आणि हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे। जोपर्यंत आपला कांदा आणि टोमॅटो चांगला भाजत आहे तोपर्यंत हे बाजूला ठेवून द्यायचं आहे। आता कांदा चांगला भाजून झाला आहे, आता याच्यामध्येच मी टोमॅटोही भाजून घेणार आहे। टोमॅटो भाजताना त्याच्यामध्ये थोडेसे तेल आणि थोडंसं मीठ टाकणार आहे जेणेकरून टोमॅटो पटकन भाजला जाईल। टोमॅटो चांगला सॉफ्ट झाला आहे। आता यामध्ये आपण लसूण आणि आलं
थोडं चेचून घेतलेलं आहे ते टाकणार आहोत. गॅस बंद करून हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. त्यानंतर आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता कढईमध्ये मी साधारण 2 चमचे तेल टाकलेलं आहे. यामध्ये आपण मगाशी केलेले पनीरचे काप आणि त्याला हळद आणि धनेपूड लावलेले आहे ते सर्व टाकायचं आहे. आणि ते एकसारखं हलवून घेऊन थोडंसं भाजून घ्यायचं आहे. ही प्रोसेस केल्यामुळे पनीरला खूप छान चव येईल. आणि जर पनीरची भाजी खायची नसेल तर तुम्ही फक्त असंही पनीर करून खाऊ शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे जर लहान मुलं असतील तर त्यांना फक्त असं तळूनही तुम्ही पनीर खायला देऊ शकता. आता याच कढईमध्ये मी साधारण अजून 2 चमचे तेल टाकणार आहे आणि याच्यामध्येच भाजी करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी थोडेसं जिरं टाकून घेते आणि कांदा आणि टोमॅटोची केलेली पेस्ट याच्यामध्ये टाकून भाजून घेते. ही पेस्ट आपल्याला एकसारखी हलवत राहायची आहे जोपर्यंत ही व्यवस्थित भाजली जात नाही. सतत हलवत राहायचं आहे कारण ती खाली चिटकू शकते. मी तुम्हाला शक्य तेवढ्या डिटेलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. साधारण 2 मिनिटांनी आपली पेस्ट अशा पद्धतीने होईल. त्यामध्ये आपल्याला ही काजूची पेस्ट टाकायची आहे आणि ती व्यवस्थित हलवून हलवून भाजून घ्यायची आहे. कांदा टोमॅटो पेस्टपेक्षा काजूची पेस्ट भाजायला जास्त वेळ लागतो. इथे आपण पेशन्स ठेवून एकसारखं हलवत राहायचं आहे. साधारण 5 मिनिटं या काजूची पेस्ट एकजीव होण्यासाठी लागतो. जर तुम्ही काजू भाजून घेतले तर ही प्रोसेस पटकन होऊ शकते. त्याचबरोबर बेसन किंवा बाजरीचं पीठ भाजून घेतलेलं असेल तरी ही प्रोसेस पटकन होईल. मी इथे कच्चेच काजू घेतले होते याच्यामुळे ह्या प्रोसेसला मला 5 मिनिट लागले आहेत. आता हा मसाला जवळजवळ भाजून झालेला आहे. आता या मसाल्यात आपल्याला थोडीशी हळद, थोडा धने पावडर आणि आपला घरचा मसाला 1 चमचा टाकायचा आहे. अजून काहीही टाकण्याची गरज नाही. जर तुमच्याकडे कसुरी मेथी असेल तर तुम्ही ती टाकू शकता किंवा तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर टाकू शकता. त्याचबरोबर भाजीत मी मीठही टाकलेलं आहे आणि वरून आता कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपल्याला भाजीमध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी एका साईडला पाणी गरम करून घेतलेलं आहे. हे पाणी मिक्सरच्या भांड्यांमध्ये आपण जे कांदा लावून टोमॅटो पेस्ट करून घेतली किंवा काजूची पेस्ट करून घेतली त्याच्यामध्ये पाणी टाकून मी हे पाणी गरम करून घेतलेलं आहे. भाजीला चांगली उकळी आलेली आहे. 1-2 मिनिटं मंद गॅसवर आपल्याला ही भाजी उकळून घ्यायची आहे आणि नंतर याच्यामध्ये पनीर टाकायचं आहे.
पनीर टाकल्यानंतरही आपल्याला 5 मिनटं मंद गॅसवर भाजी पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे, यामुळे पनीर सॉफ्ट होईल. आता यामध्येच मी सगळं पनीर न टाकता मी थोडंसं पनीर ठेवणार आहे, जे की मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की तुम्ही ते असंही खाऊ शकता. भाजीला चांगली उकळी येऊन द्यायची आहे आणि ती साधारण 5 मिनिट आपल्याला उकळवत ठेवायची आहे. ही सगळ्या सर्व प्रोसेस ही मंद गॅसवर करायची आहे. हे पनीरचे तुकडे काही बाजूला ठेवले होते ते आपण असेही कोरडे खाऊ शकतो. हे खायला खूप टेस्टी लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा. भाजी आपली छान मिळून आली आहे आणि घट्टही झाली आहे. आता आपल्याला गॅस बंद करून ठेवायचा आहे. भाजी थोडी थंड झाली की ती अजूनही घट्ट होणार आहे. या भाजीमध्ये तुम्ही 1 चमचा साखर टाकू शकता किंवा 1 चमचा मध टाकू शकता, यामुळे भाजीची चव जास्त वाढेल. भाजी एका बाउलमध्ये काढत आहे. बघा किती छान दिसते भाजी, तिला रंगही छान आला आहे. याच्यामध्ये कोणतीही लाल मिर्च वगैरे टाकलेली नाही, आपल्या घरचा साधा मसाला टाकलेला आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला माझ्याकडून कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील हेही सांगा. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.